बाजारात खूप साऱ्या भाज्या आल्या आहेत. या सीझनल व्हेजिटेबल्सपासून मी एक रेसिपी करणार आहे, ती म्हणजे व्हेज दिवानी हंडी. तर पाहूया कशी केली जाते. गॅस ऑन करूया. इथे घेतलंय 2 चमचे तेल. ह्यात जाईल 1 चमचा जिरं, 1 चमचा हिंग, तेजपत्ता, 1 इंच दालचिनी, 5-6 लवंगा, 10-12 मिरीचे दाणे, आलं लसुणीची पेस्ट. मिक्स करूया. एक मोठा बारीक कापलेला कांदा, एक वाटी टोमॅटो प्युरी, अर्धा वाटी फेटलेलं दही, 2 चमचे काजूची पेस्ट. काजूची पेस्ट घातल्यामुळे त्या भाजीला खूप क्रीमीनेस येतो, पण आपल्याला सतत हलवायला लागते, नाहीतर ती काजूची पेस्ट खालती चिकटण्याची संभावना असते. ह्यात जाईल अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. छान मिक्स करूया. ह्यात जाईल अर्धा वाटी पाणी आणि मंद आचेवर 5 मिनिटं शिजवूया. इथे ग्रेव्ही 5 मिनिटं शिजायला ठेवली आहे. तोपर्यंत आपण भाज्या बॉईल करायला घेऊया. 1 कप कॉलीफ्लॉवर, 1 कप फरसबी, अर्धा कप डाइस्ड गाजर, पाव कप वाटाणा. इथे ग्रेव्ही रेडी झालेली आहे आपली आणि भाज्या सुद्धा बॉईल झाल्या आहेत. तर आपण त्यांना स्ट्रेन करून त्या ग्रेव्हीमध्ये घालूया. आता त्यात जातील ह्या फ्रेश भाज्या. तुम्हाला प्रश्न पडला असेल काय मी ह्या भाज्या वेगळ्या स्टेजमध्ये का घालतेय, तर त्यांचा कुकिंग टाईम वेगळा असल्यामुळे त्या वेगळ्या जाणार आहेत. आता आपण घालूया 1 पातीचा कांदा बारीक कापलेला, 1 कप बारीक कापलेली मेथी, 2 वांगी आणि मूठभर पापडी. मिक्स करून घेऊया. त्यात जाईल 1 कप पाणी, मंद आचेवर झाकून भाजी 5 मिनिटं शिजवूया. चेक करूया. भाजी छान शिजली आहे. सर्व करूया. व्हेज दिवानी हंडी रेडी आहे. ही भाजी तुमच्या स्पेशल ओकेजनला तुम्ही डेफिनेटली ट्राय करा. तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशा स्पेशल रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.